रात्रीच्या जेवणासाठी सात्विक अशी थाळी बनवलेली आहे. ती म्हणजे मसाला घालून केलेली भेंडीची भाजी आणि ट्रँगल अशी चपाती आणि गोडामध्ये आंब्याचा रायता. आता तव्यावर मी भेंडी भाजून घेत आहे. माझ्याकडे तवा आहे, तर त्याचवर मी भेंडी चांगली भाजून घेत आहे. 1/2 किलो भेंडी फास्ट गॅसवर चांगली भाजून घ्यायची, त्यामुळे जो चिकटपणा असतो तो निघून जाईल. आता आता त्याच तव्यावर मी 2 ते 3 चमचे तेल घालायचं. फोडणीसाठी मी कढीपत्ता घालत आहे आणि माझ्याकडे चॉपर आहे. त्याचमध्ये मी कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आणि वेळही कमी होता, त्यामुळे झटपट असं जेवण झालं. कांदा टोमॅटो फ्राय झाल्यानंतर तुमच्याकडे जो काही साठवणीतला मसाला असेल तो घाला. माझ्याकडे मालवणी मसाला, लाल तिखट, हळद, थोडंसं गरम मसाला, हे सर्व काही आणि चवीनुसार मीठ, सर्व काही कांद्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता भाजलेली भेंडी घालायची आणि माझ्याकडे कोकम आहे ते मी घालत आहे. पुन्हा मी चांगलं भाजून 5 मिनटासाठी वाफ घेतलेली. मध्ये मध्ये भेंडी चांगली परतून घ्या, कारण का भेंडी चिटकू शकते तव्यावर. म्हणून आता चांगलं भाजून घेतल्यानंतर भेंडी, माझ्याकडे शेंगदाण्याचा कूट होता, नसेल तर स्किप करा. मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि पुन्हा मी 5 मिनटासाठी वाफवून घेत आहे. आणि तुम्ही बघू शकता भेंडी छानपैकी भाजले गेलेले आहे. मालवणी आहे तर ओलं खोबरं तर पाहिजेच, तर ओलं खोबरं भरपूर सारं घातलेलं होतं आणि आपली तयार झाली भेंडीची मसाला घालून केलेली भाजी. आता तव्यावर मी चपाती भाजून घेत आहे आणि गोल अशी आकाराची नाही आहे आज, तर ट्रँगल अशी चपाती आहे. मुलांना खूप आवडतात ही ट्रँगल चपाती, तर नक्की बनवा. आणि दोन्हीकडून चांगली कडेकडेने चपाती भाजून घ्या आणि तेल लावा किंवा तूप घाला. अशी सात्विक थाळी झालेली आहे. चपाती आणि भेंडीची भाजी आणि आंब्याचा रायता. तर चला तर मग